हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहूया एक सुंदर स्टोरी. युनिटी इज स्ट्रेंथ. लिसन, रिपीट अँड इनॅक्ट. An old man lived with his 4 sons in a village. An old man lived with his 4 sons in a village. The old man was worried. The old man was worried. His sons were always quarreling with each other. तो म्हातारा माणूस खूप काळजीमध्ये होता, कारण त्याची मुलं नेहमीच एकमेकाशी भांडत असायची. They would never agree on any point. The old man had tried telling them many times. To avoid fighting. तो म्हातारा माणूस खूप काळजीमध्ये असायचा, कारण त्याची मुलं कोणत्याच गोष्टीवरती एक व्हायची नाही, ती नेहमी एकमेकांशी भांडत असायची. म्हाताऱ्या माणसानं खूप प्रयत्न केला त्यांना समजवायचा. But his sons would not listen to him. They would fight for everything. पण ती मुलं, त्या मुलांनी त्याचं काहीच ऐकलं नाही. ते प्रत्येक गोष्टीवरती भांडणच करत राहतील, म्हणून त्याच्या पप्पांना, म्हाताऱ्या माणसाला खूप काळजी वाटायला लागली. One day he called his 4 sons. एका दिवशी काय झालं, त्या म्हाताऱ्या माणसानं त्याच्या 4 मुलांना बोलवलं. He gave them a small bundle of sticks. And asked them to break the bundle into 2. एके दिवशी त्या म्हाताऱ्या माणसानं त्याच्या 4 मुलांना बोलवलं आणि काट्यांचा एक छोटीशी मुळी त्यांच्याकडे दिली आणि म्हटले की ही मुळी तुम्ही, हे काट्यांचा बंडल आहे, त्याचे तुम्ही 2 भाग करायचे, हे मोडायचे तुम्ही. It's so easy, said the eldest son. मग त्यांचा मोठा मुलगा म्हणाला, ह्यात काय, हे तर खूप सोपं आहे. He took the bundle and tried to break it. त्यानं तसं बोलला आणि तो बंडल घेतला आणि तो मोडायचा प्रयत्न केला. He was surprised that the sticks in the bundle remained unbroken. पण त्याला ती मोळी मोडताच नाही आली आणि त्याला आश्चर्य वाटलं, कसं काय, ही मोळी दिसायला तर इतकी छोटी दिसते, पण कशी काय मोडली नाही, म्हणून त्याला आश्चर्य वाटलं. He used more force. त्यानं आणखी फोर्स लावला. He tried again and again. But the bundle of sticks did not break. त्यानं खूप फोर्स लावला, परत प्रयत्न केला, पण तो बंडल काय त्याला तुटला नाही. He gave up. मग त्यानं हार मानली. Then his brother tried to break the bundle of sticks. They tried hard. But they too could not succeed. आता मोठ्या भावाला तो बंडल ब्रेक नाही करता आला, त्यामुळे त्याचे भाऊ आले आणि भावांनी पण प्रयत्न केला, खूप प्रयत्न केला, पण तरीसुद्धा त्यांना यश मिळालं नाही, म्हणजे त्यांना तो बंडल मोडला नाही.
Their father smiled and asked them Their father smiled and asked them to untie the bundle. to Untie the bundle. मग त्याच्या म्हाताऱ्या माणसाने काय केलं, त्यांच्याकडे बघून स्माईल केली आणि म्हटलं की तो बंडल अनटाय करा, म्हणजे तो सोडा. नाऊ द स्टिक्स वेअर सेपरेटेड. Now the sticks were separated. आता काय झालं, बंडल सोडल्यामुळं त्या काठ्या वेगळ्या वेगळ्या झाल्या. ही गेव ईच ब्रदर अ सिंगल स्टिक. He gave each brother the single stick And asked them to break it. and asked them to break it. Each of the sons Each of the sons took a stick in hand. took A stick in hand. In no time, In no time, the sticks were bent and broken. the sticks were bent and broken. आता ती जुडी होती ना, लाकडाची ते जुडी होती काठ्यांची, ती त्यांना ब्रेक झाली नाही ज्यावेळी ती एकत्र होती. पण म्हाताऱ्या माणसानं काय केलं, ती जुडी सोडली, अनटाय केली आणि प्रत्येक भावाच्या हातामध्ये एक एक काठी दिली, त्याच्यातली एक एक स्टिक दिली आणि म्हटलं की आता मोडा. मग काय, एका क्षणातच काय केलं, त्या मुलांनी ती काठी मोडून टाकली पटदिशी. अ सिंगल स्टिक इज इझिली ब्रोकन. A single stick is easily broken. If four sticks come together, If four sticks come together, it is impossible to break them. सिंगल स्टिक म्हणजे एक काठी असते, ती इझिली ब्रेक होते. पण 4 काठ्या ज्यावेळी एकत्र येतात त्यावेळी ती ब्रेक करणं इझी होतं का? नाही. त्यांनी खूप प्रयत्न करून पण ती ब्रेक नव्हती झाली. इफ यू आर युनायटेड, If you are united, help each other help each other and live in friendship, and live in friendship, you will be stronger than any enemy. you will be stronger than any enemy. मग तो म्हातारा माणूस काय म्हणतो, ह्या काट्यांसारखंच जर तुम्ही एकत्र युनायटेड म्हणजे एकजूट झालात आणि एकमेकाला मदत केली आणि मैत्रीनं राहिलात, तर काय कराल, तुम्ही कुठल्याही शत्रूपेक्षा स्ट्रॉंगर असाल. बट इफ यू आर डिवायडेड But if you are divided among yourself among yourself and keep fighting, and keep fighting, you will be you will be as weak as the single stick in that bundle. as weak as the single stick In in that- the bundle. पण जर तुम्ही असे डिवाईड झालात, असे भांडणं करून जर वेगवेगळे झालात, स्वतः आपापसामध्ये जर भांडत राहिलात, तर तुम्ही ती एक सिंगल काठी कशी वीक होती तशी वीक व्हाल, असं तो म्हातारा माणूस त्याच्या मुलांना समजावतो.